Hello students, today we are start the science new chapter motion, force and work. In earlier standard you learns the more information about the motion. तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण 7वी इयत्तेतला नवीन धडा शिकणार आहोत. त्या धड्यामध्ये आपण शिकणार आहोत गती, बल आणि काम. इयत्ता 6वीच्या इयत्तेमध्ये तुम्ही शिकला आहात की गती आणि गतीचे प्रकार. बट व्हॉट डज मीन द मोशन? तर मोशन म्हणजे काय? द कंटिन्युअस डिस्प्लेसमेंट ऑफ ॲन ऑब्जेक्ट इज कॉल्ड मोशन. एखाद्या ऑब्जेक्टचं एका ठिकाणाहून जर दुसऱ्या ठिकाणी जर स्थलांतर होत असतील किंवा विस्थापन होत असेल तर आपण त्याला काय म्हणतो? मोशन म्हणतो. अँड व्हॉट कॉजेस अ चेंज इन मोशन? आणि कशामुळे हे चेंज होतं? बाय अप्लाइंग द फोर्स ऑर रिड्युसिंग द फोर्स. आपण एखाद्या वस्तूवर जर फोर्स अप्लाय करत असेल किंवा त्यावरचा फोर्स कमी करत असेल तर त्याला आपण काय करतो? त्याला मोशन देऊ शकतो किंवा त्याच्यामधलं मोशन आपण काढू शकतो. इन दिस लेसन वी लर्न द न्यू टर्म्स लाईक डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट. तर या नवीन धड्यामध्ये आपण डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट हे दोन टर्म्स शिकणार आहात. या दोन्ही टर्म्समध्ये काही फरक नाही. दे आर बोथ सेम्स. दोन्हीही सेम्स आहेत, फक्त फरक आहे तर त्यांच्या डायरेक्शनचा. द फर्स्ट इज अ डिस्टन्स. Distance means the length of the route actually travels by a moving object किंवा moving body irrespectively of the direction is called distance. एखादी बॉडी जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना एक स्ट्रेट डायरेक्शनचा किंवा एखाद्या विशिष्ट दिशेचा वापर करत नसेल तर त्याला आपण डिस्टन्स म्हणतात. इन अबोव एक्झाम्पल 7.2. In 7.2, a starting point from A to B and B to C and C to D. When we call the A is traveling from B to C and C to D, the travels or this movement is called distance because there is not a particular direction. त्या ठिकाणी पर्टिक्युलर डायरेक्शन नाही आहे म्हणून आपण त्याला काय म्हणू शकतो? अ डिस्टन्स. अँड डिस्टन्स इज अ depends upon the route, not only the smallest route, it depends upon the route that acquires. In displacement, the minimum distance travels by an moving object in one direction from original point to reach the final point is called displacement. By the example we can also tell the object A to B travels A to D. When it travels, the route is in a straight line. तो रूट काय आहे? एका स्ट्रेट लाईनमध्ये आहे आणि त्याला जायला सुद्धा काय लागतो? मिनिमम डिस्टन्स तो ट्रॅव्हल करतो. बाय द डिस्टन्स इन अ डिस्टन्स A to B, B to C and C to D. When we calculate the distance, we know the distance is very far or the more than the displacement. Therefore, in displacement, the minimum distance that travels by a moving body is in a one direction. एकाच डायरेक्शनमध्ये ते काय करतं? मूव्ह होतं. त्यावेळेस आपण त्याला डिस्प्लेसमेंट म्हणतो. द डिस्टन्स इज अ स्केलर क्वांटिटी. वाय इट इज अ स्केलर क्वांटिटी? तर या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की डिस्टन्स हे एक स्केलर क्वांटिटी आहे. आता स्केलर क्वांटिटी म्हणजे काय? द स्केलर क्वांटिटी हॅव ओनली मॅग्निट्यूड. इट डज नॉट हॅव अ डायरेक्शन. त्या स्केलर क्वांटिटी केव्हा असतात? जेव्हा त्याला फक्त मॅग्निट्यूड असतं, त्याला डायरेक्शन नसतं. बट इन डिस्प्लेसमेंट इट इज अ वेक्टर क्वांटिटी. वाय? बिकॉज द डिस्प्लेसमेंट हॅव इट्स मॅग्निट्यूड ऑल्सो अ डायरेक्शन. त्याचं एक विशिष्ट असं डायरेक्शन असतं. देर आर बोथ सेम बट इन डिस्प्लेसमेंट the movement of an object is minimum than the distance. ते movement काय असतं? कमी असतं. The next point is a speed and velocity. The speed and velocity. What does mean the speed? Speed means the distance traveled by an moving object or the body in a specific direction. In
इरेस्पेक्टिव्ह ऑफ द डायरेक्शन इन अ युनिट टाईम, की एखाद्या मुव्हिंग बॉडीने ज्यावेळेस एखादा डिस्टन्स ट्रॅव्हल्स केलेला आहे एखाद्या स्पेसिफिक डायरेक्शनमध्ये नाही तर विदाऊट डायरेक्शन, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणू शकतो, स्पीड. अँड स्पीड इज कॅल्क्युलेटेड बाय द फॉर्म्युला S is equal to distance covered by an object or the moving body upon time required to cover the distance. Time required to cover the distance. This is the formula to calculate the speed. And speed has a scalar quantity with a SI unit. It is a scalar quantity because it does not have the direction, and its SI unit is meter per second. That is a speed. And what does mean the velocity? What does mean the velocity? Velocity is the distance travels by a body in a specific direction in a unit time. एखादी बॉडी जर एक स्पेसिफिक डिस्टन्स ट्रॅव्हल्स करत असेल एखाद्या विशिष्ट अशा डायरेक्शनला किंवा विशिष्ट अशा दिशेला, त्यावेळेस आपण त्या टाईमला त्या बॉडीचं वेलॉसिटी असं म्हणू शकतो. अँड इट विल बी कॅल्क्युलेटेड बाय द फॉर्म्युला V इज इक्वल टू displacement ds upon total time. By this formula we can calculate the velocity of an moving object. It is a vector quantity. Also we can seen that earlier topic displacement, it is also a vector quantity, and the velocity is also a vector quantity because they require a magnitude and a direction. They have a direction and the magnitude. The SI unit of the vector is meter per second. It is also, त्याचं सुद्धा SI unit काय आहे, मीटर पर सेकंद. And velocity of an body can be changed by changing speed of the body. एखाद्याची वेलॉसिटी हे केव्हा चेंज होते, यावेळेस त्याची स्पीडसुद्धा कमी होते. अँड चेंजिंग इट डायरेक्शन ऑफ मोशन, त्याचं मोशन किंवा डायरेक्शन जर चेंज केलं तरी त्याची वेलॉसिटी हे कमी होते. वेन द नेक्स्ट पॉईंट द ॲव्हरेज वेलॉसिटी अँड द instantaneous velocity. There is an example of the truck. The truck travels. या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे. एक ट्रक आहे जो ट्रॅव्हल्स करतोय A to D पर्यंत. इट ट्रॅव्हल्स 40 किलोमीटर. तो किती किलोमीटर जातोय, 40 किलोमीटर जातोय फ्रॉम A to D इन अ स्ट्रेट लाईन जातो. याचा अर्थ त्याचं काय होतं, त्या ठिकाणी डिस्प्लेसमेंट होतं आहे. तो जर झिगझॅग टाईपमध्ये गेला असता किंवा त्याला जर एखादी दिशा जर नसली असती तर त्याला आपण काय म्हणलो असतो, डिस्टन्स म्हणलो असतो. बट देअर इज अ displacement because the truck travels in a straight line from A to D. But ज्यावेळेस तुम्ही बघता की the distance covered by the truck from A to B, distance travels by the truck from A to B is a 10 kilometer in a 10 minute. 10 kilometer in a 10 minute. 10 मिनिटमध्ये तो किती कव्हर करतोय, 10 किलोमीटर. तर यावेळेस आपल्याला असं सांगता येतं की द वेलॉसिटी ऑफ द ट्रक फॉर द डिस्टन्स AB is 10 kilometer divided by 10 minute is converted into the 60 minute. Therefore it comes 60 kilometer per 60 divided by 60 minutes. The answer is comes 60 kilometer per hour. The answer is come 60 kilometer per hour. Therefore we can tell the initial speed of the truck from A to B is 60 kilometer per hour. But it will be different at a different stage. त्यावेळेसच तुम्हाला असंही सांगता येतं की ती ट्रकची स्पीड हे डिफरंट स्टेजला डिफरंट आहे. जसं की B to C ला 10 किलोमीटर आहे,
बट इट टेक्स मोर टाईम. त्यानं काय केलं आहे त्या ठिकाणी मोर टाईम घेतलेला आहे, 20 मिनिट घेतलेले आहेत. बट इन C2D इट टेक्स 30 मिनिट अँड कवर्स द डिस्टन्स 20 किलोमीटर. तो त्याच्यामध्ये 20 किलोमीटर डिस्टन्स कवर करतो आहे. मग यावरून आपल्याला असं सांगता येतं की द वेलॉसिटी at a particular moment of the time is called instantaneous velocity. The instantaneous velocity can be different and different at different time. The instantaneous velocity can be different at the different time. The next point is the acceleration. The next point, acceleration. ॲक्सलरेशन जर मराठीमध्ये सांगायचं झालं की तुम्ही एखाद्या वाहनावर जर तुम्ही ट्रॅव्हल्स करत असाल किंवा जात असाल तर त्यावेळेस वी हॅव टू ॲक्सिलरेट द व्हेकल्स. तुम्हाला त्या व्हेकलला काय करावं लागतं, ॲक्सिलरेशन द्यावं लागतं. जसं की ॲक्सिलेटरचा जर तुम्ही ॲक्सिलेटर वाढवला तर तुम्हाला त्या स्पीडोमीटरवर सुद्धा स्पीड काय केली दिसेल, वाढलेली दिसेल. देअरफॉर वी कॅन ऑल्सो टेल दॅट द ॲक्सिलरेशन इज द चेंज इन द वेलॉसिटी पर सेकंड. यावरून आपण असं सांगू शकतो की ॲक्सिलरेशन इज द change in velocity per second and it will be calculated by the formula acceleration is equal to change in velocity upon times taken for change, and it will be also by this formula we can calculate the acceleration of the vehicles or the acceleration that takes place for move the vehicles. By increasing or the decreasing the velocity causes the acceleration. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या व्हेकलला इन्क्रीज करता, वेलॉसिटी इन्क्रीज करता, स्पीड वाढवता, त्यावेळेस ते काय होतं, त्याचं ॲक्सिलरेशनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे वाढू शकतं. द नेक्स्ट इज द SI युनिट ऑफ द युनिट ऑफ द ॲक्सिलरेशन. द SI युनिट ऑफ द ॲक्सिलरेशन इज द मीटर पर सेकंड स्क्वेअर. द मीटर पर सेकंड स्क्वेअर. इट इज अ vector quantity. It is a vector quantity because acceleration need the direction and the magnitude. By the examples, there is the examples given below. The one is the marble and the second is a carom board. When we play the carom board, we will strike the striker to move from one place to another place, and it will be accelerate from that place to the place that we deserve. The next is the Newton's first law of motion. न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. या ठिकाणी तुम्हाला न्यूटन्सचा फर्स्ट लॉ आहे, सॉरी काय म्हणतं बघा, न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. सर इसाक न्यूटन वॉज फर्स्ट दॅट स्टडी द फर्स्ट अँड रिझल्टिंग द ॲक्सलरेशन. हा इसाक न्यूटन हा जो शास्त्रज्ञ आहे याने पहिल्यांदा या फोर्सचा आणि ॲक्सलरेशनचा अभ्यास करून त्याचे न्यूटन्स लॉ हे तयार केले आहेत आणि जे आत्ता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा वापरामध्ये येत आहेत. व्हॉट टेल द न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. इफ नो फोर्स इज ॲक्टिंग ऑन अ बॉडी इट्स वेलॉसिटी डज नॉट चेंज. जर एखाद्या ऑब्जेक्टला जर आपण जर फोर्स अप्लाय नाही केला तर तो ज्या ठिकाणी आहे जिथे आहे त्या ठिकाणीच तो काय करतो, थांबतो किंवा राहतो, त्याला चेंज होत नाही. त्याला दुसरं असंही म्हणता येतं, अ स्टेशनरी बॉडी रिमेन्स इन अ स्टेशनरी स्टेट और अ बॉडी इन मोशन कंटिन्युअसली टू मूव विथ सम स्पीड इन अ सेम डायरेक्शन इफ नो फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉडी. जर एखाद्या बॉडी जर स्टेशनरी असेल किंवा एखाद्या स्थिर स्थितीमध्ये असेल तर ती त्या स्थितीमध्ये राहते केव्हापर्यंत, जोपर्यंत आपण त्यावर फोर्स अप्लाय करत नाही. आणि एखादी जर मूव्हिंग बॉडी असेल किंवा मूव्हिंग बॉडी ज्यावेळेस सेम स्पीडमध्ये कंटिन्यू स्पीडमध्ये जर मूव्ह करत असेल तर ती त्याच स्पीडमध्ये सेम डायरेक्शनला मूव्ह करत राहते जोपर्यंत त्यावर कोणताही फोर्स अप्लाय केला जात नाही. जर तुम्ही जर याचं एक्झाम्पल बघितलात, द फोर्स इज व्हेरी इम्पॉर्टंट टू न्यूटन्स लॉ. न्यूटन्स लॉ किंवा एखादी बॉडी मूव्ह करायची असेल, स्टॉप करायची असेल किंवा एखाद्या बॉडीवर काही डायरेक्शन चेंजेस करायचे असतील तर द फोर्स इज रिक्वायर्ड फॉर द बॉडी अँड इट विल बी मेजर ॲज मीटर पर सेकंड स्क्वेअर. तो कसा मोजला जातो, मीटर पर सेकंड स्क्वेअरमध्ये मोजला जातो. व्हेन इफ फॉर एक्झाम्पल द वेलॉसिटी ऑफ अ कॉइन डिक्रीज ड्यू टू द फोर्स ऑफ फ्रिक्शन
एखादी कॉईन जर असेल आणि ती कॉईन जर तुम्ही कॅरम बोर्डहून पुश केली किंवा तर फोर्स लावला तर त्याच्यावर फ्रिक्शन होतं, घर्षण होतं आणि त्या घर्षण बलामुळे त्यामध्ये एक फोर्स तयार होतो आणि त्या फोर्समुळे तो काही काळानंतर तो काय करतो, स्टॉप होतो. अँड इफ यू प्लेस अ 1 किलोग्राम स्टँडर्ड वेट ऑन अ सरफेस with no friction and pull it with acceleration of 1 meter square, the force is the applied force is called 1 Newton. The Newton. And the force needed, the energy, the capacity to do the work is called एनर्जी. ज्यावेळेस तुम्ही एखादं काम करता किंवा फोर्स लावता त्यावेळेस त्याच्यासाठी एनर्जीची गरज असते आणि ती एनर्जी ही आपल्याला फोर्स करण्यासाठी मदत करत असते. द नेक्स्ट पॉईंट इज अ फोर्स. फोर्स, व्हॉट इज मीन द फोर्स? द इंटरॅक्शन दॅट ब्रिंग्स अबाउट द ॲक्सलरेशन इज कॉल्ड फोर्स. फॉर एक्झाम्पल, अन ऑक्स पुलिंग और अप्लाइंग द ब्रेक्स ऑन द सायकल. एखाद्या इंटरॅक्शन, एखादं जर ॲक्सलरेशनला थांबवण्याचं किंवा त्याच्यामध्ये वाढवण्याचं किंवा कमी करण्याचं जे काम करतं त्याला आपण फोर्स म्हणू शकतो. अँड इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. द फोर्स इज मेजर्ड बाय द ॲक्सलरेशन इट प्रोड्यूस. त्याच्या ॲक्सलरेशनवर आपण फोर्स हे काय करू शकतो, मेजर करू शकतो. इट इज अँड व्हेक्टर क्वांटिटी. ती व्हेक्टर क्वांटिटी आहे आणि त्याचं SI युनिट आहे न्यूटन अँड CGS युनिट आहे डायन. द नेक्स्ट इज अ वर्क. The next is a work. The next is a work. What does mean the work? Work done by an force of an body depends upon the force applied to the body and displacement causes. Therefore, we can tell the formula of the work is W is equal to F into S. F into S. F means force applied and S means displacement that object done. It is a scalar quantity. It does not have the direction, it has only the magnitude. And the SI unit, the SI unit of the work is joule. The SI unit of the work is joule. And CGS unit is erg. CGS unit is erg. That is the we learn from this topic. I hope you learn well the topic, you understand the topic and complete the assignment given below the topic.